नमस्कार, मल्हार टीव्हीच्या सकाळच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. पनवेल महानगरपालिकेच्या कार्यतत्पर नगरसेविका दर्शना भोईर यांच्या नगरसेवक निधीतून प्रभागामध्ये अनेक विकासाची कामे होत आहेत. त्यानुसार त्यांच्या नगरसेवक निधीमधून शहरातील जय भारत नाका आणि लाईन आळीमधील हनुमान मंदिराजवळ हायमास्ट उभारण्यात आले आहेत. या हायमास्टचे सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते सोमवारी लोकार्पण झाले. यावेळी नगरसेवक राजू सोनी, नगरसेविका रुचिता लोंडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. पनवेल महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 19 नगरसेविका आणि माजी महिला बालकल्याण सभापती सौ दर्शना भोईर मॅडम यांच्या नगरसेवक निधीमधून येथे मारुती मंदिर प्रभाग क्रमांक 19 आणि जय भारत नका या इथे हायमास्ट दिवे हे लावण्यात आलेले आहेत. त्या प्रभाग क्रमांक 19 हा म्हणजे पूर्ण पनवेल महानगरपालिकेचा प्रमुख मार्केट बाजारपेठ एरिया म्हणून हा ओळखला जातो आणि या इथे जितकी जास्तीत जास्त इथे विकासाची कामं करता येतील, जितकी जास्तीत जास्त इथे हा परिसर प्रकाशमान करता येईल, नक्कीच सांगता येतील, नागरिकांसाठी ते सोयीचं असणार आहे. आणि त्या दृष्टीने दर्शनाताई या पूर्ण काळ हे नेहमीच संत या इथं कार्यरत असतात. कुठल्याही नागरिकांच्या समस्या असतील किंवा कोणत्याही विकासाच्या दृष्टीने कोणत्याही संत अशी विधायक कामं असतील नेहमीच दर्शनाताईंचा पुढाकार असतो. आणि आजही या इथे हायमास्टांनी लावलेले आहेत. नक्कीच याच्यामुळे या पंचकृतीतील सर्वांना त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल आणि प्रभाग क्रमांक 19 नाव लौकिक हा आणखीन आणि आणखीन वाढेल असं मला इथे भरोसा वाटतो. वेश्या व्यवसाय करण्यासाठी परराज्यातून आणलेल्या 6 मुलींची अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक गुन्हे अन्वेषण शाखेने सुटका केली आहे. नवीन पनवेल परिसरातील सेक्टर 7 या ठिकाणी 2 महिन्यांपूर्वी रो हाऊसेस भाड्याने घेऊन 2 इसमांनी त्या ठिकाणी राजस्थान, उत्तर प्रदेश आणि दिल्ली या ठिकाणावरून 6 मुली आणल्या होत्या. या मुलींना लेडीज बारमध्ये तसेच ज्याप्रमाणे गिराहिक असतील अशांकडे पाठवण्यात येत होते. याची माहिती अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक पराग सोनावणे यांना मिळताच त्यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाने या रो हाऊसवर छापा टाकून त्या ठिकाणी 6 मुलींना ताब्यात घेतले आहे. यामध्ये 2 अल्पवयीन मुलींचाही समावेश आहे. वाहतूक नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी कारवाई करण्यात आलेल्या 3,79,93,600 रुपयांचा दंड वसूल झालेला नाही, त्यामुळे त्यांच्यावर न्यायालयीन खटले दाखल करण्याचा निर्णय रायगड पोलीस दलाच्या वाहतूक शाखेने घेतला आहे. दंड वसुलीत पारदर्शकता यावी म्हणून ई चलान प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. मात्र या प्रणालीमुळे दंडाची रक्कम थकवण्याचे प्रमाण वाढले आहे. वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करून रायगड जिल्ह्यात गेल्या वर्षभरात 4,25,00,000 रुपयांचा दंड ठोठवण्यात आला आहे. मात्र यापैकी 50,00,000 रुपयांचा दंड प्रत्यक्ष जमा झाला असून 3,79,93,600 रुपयांचा दंड वसूल झालेला नाही, त्यामुळे थकीत दंडाची वसुली करण्याचे मोठे आव्हान वाहतूक पोलिसांसमोर आहे. नवी मुंबईतील दिवाळे गाव हे स्मार्ट विलेज म्हणून उदयास येणार आहे. बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे दिवाळे गाव हे दत्तक घेतले आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी सोमवारी या गावाचा पाहणी दौरा करून नवी मुंबईतील पहिले स्मार्ट विलेज म्हणून दिवाळे गाव उदयास येणार असल्याचे सांगितले. स्मार्ट विलेज अंतर्गत दिवाळे गावात सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असून त्याकरिता 15 कोटी रुपये अपेक्षित खर्च येणार आहे. याकरिता आमदार निधीची तरतूदही करण्यात येणार आहे. दिवाळे गाव हे स्मार्ट विलेज म्हणून तयार होणार असल्याने स्थानिकांना रोजगार, चांगले शिक्षण, आरोग्य सुदृढ होण्यास मदत होणार आहे. मागील 15 दिवसांपासून खारघर येथील 12 जी टाईप मधील वसाहतीत दूषित आणि दुर्गंधयुक्त पाण्याचा पुरवठा होत आहे. या तांत्रिक दोषाचे निवारण लवकर होत नसल्याने खारघर भाजप मंडळाने 5 दिवसात यावर उपाय निघाला नाही किंवा संपूर्ण पाईपलाईन बदलाचा निर्णय घेतला जाणार नाही तर सिडको कार्यालयात उपोषणाला बसण्याचा इशारा दिला आहे. याबाबत खारघर अध्यक्ष ब्रिदेश पटेल, सरचिटणीस दीपक शिंदे आणि उपाध्यक्ष दिलीप जाधव यांनी निवेदन दिलं आहे.
विद्यार्थी अथवा पालकांशी कुठलाही संवाद न साधता त्यांच्या मतांची पर्वा न करता राज्य सरकारने 10वी आणि 12वीच्या परीक्षा ऑफलाईन पद्धतीनेच होतील हे जाहीर करून टाकले होते. ऑफलाईन परीक्षेविरोधात राज्यातील इयत्ता 10वी आणि 12वीचे विद्यार्थी आक्रमक होत परीक्षा ऑनलाईन घ्यावी या मागणीसाठी मुंबई, पुणे, नागपूर, औरंगाबाद, उस्मानाबाद, अकोला या ठिकाणी मोठ्या संख्येने विद्यार्थी रस्त्यावर उतरले. धारावीमध्ये शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांच्या घरासमोरही विद्यार्थ्यांनी आंदोलन केले. प्रकरण हाताबाहेर जात आहे हे पाहून शिक्षण मंत्र्यांनी विद्यार्थ्यांच्या मागण्यांबद्दल चर्चा केली जाईल असा पवित्रा घेतला आहे. मात्र हेच चर्चेचं हे पाऊल सरकारने आधीच उचललं असतं तर विद्यार्थ्यांवर आंदोलनाची वेळच आली नसती. दिशा महिला मंच आयोजित हळदी कुंकू समारंभात तीच्या नजरेतून या कार्यक्रमाचं आयोजन कामोठे येथील आग्री हॉलमध्ये करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे नेहमीप्रमाणेच हळदी कुंकूची सुरुवात विधवा महिलांना हळदी कुंकूवाचा मान देऊन करण्यात आली. पूर्वापार चालत आलेल्या त्या रूढीला बाजूला सारून सर्वसामान्य स्त्रीप्रमाणे तिलाही समाजात तोच सन्मान मिळावा हीच भावना ठेवून या हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. खालापूर तालुक्यातील माणिकगडावर ट्रेकिंगसाठी आलेल्या पेणमधील तिघा जणांच्या नवीन वाट शोधण्याचे साहस चांगलाच अंगलट आला. तब्बल 8 तास दरीच्या मध्यावर अडकल्यानंतर मदतीला आलेल्या खोपोलीतील यशवंती हायकर्स, पनवेलच्या निसर्गमित्र संस्थेच्या सदस्यांनी तसेच स्थानिकांनी तिघा पर्यटकांची सुटका केली आहे. रविवारी पेण येथून 10 तरुण वडगाव येथील माणिकगडावर ट्रॅकसाठी आले होते. त्यापैकी रोशन अहिरे, देव पटेल आणि हर्ष कांबळे यांनी माणिकगडावर जाण्यासाठी नेहमीचा मार्ग न निवडता अवघड मार्गाने जाण्याचा निर्णय घेतला. काही अंतर गड चढल्यानंतर हे तिघे पर्यटक एका बाजूला दरी असलेल्या ठिकाणी अडकून बसले. या तिघांना जवळपास 8 तासानंतर सुखरूप सुरक्षित खाली आणण्यात यश आलं. जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे खांदा कॉलनी येथील चांगुकाना ठाकूर महाविद्यालयाच्या इंग्रजी विभागामार्फत लिंग समानता या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं. या व्याख्यानासाठी सोलापूर SSA कॉलेजच्या प्राध्यापक डॉ आसमा खान प्रमुख वक्त्या म्हणून उपस्थित होत्या. या व्याख्यानामध्ये त्यांनी लिंग समानता आणि पारंपरिक लिंगभेदाच्या खुळचट कल्पनावरती प्रकाश टाकला. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉ SK पाटील यांच्यासह प्राध्यापक आणि इंग्रजी विभागाचे विद्यार्थी उपस्थित होते. महाराष्ट्र विधानसभेने भाजपच्या 12 आमदारांचे केलेले 1 वर्षाचे निलंबन हे सर्वोच्च न्यायालयाने घटनाबाह्य ठरवून रद्द केले असल्याचे विधानभवन सचिवांना पत्र लिहून भाजप आमदार आशिष शेलार यांनी अवगत केले आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार यापुढे या आमदारांना विधानभवनात प्रवेश खुला झाल्याकडेही सचिवांचे त्यांनी लक्ष वेधले आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात भाजपच्या 12 आमदारांना 1 वर्षासाठी निलंबित केल्याच्या विरोधात आमदारांतर्फे शेलार यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवरील निकाल 28 जानेवारीला दिला असून सर्वोच्च न्यायालयाच्या 3 न्यायाधीशांच्या खंडपीठाने हे निलंबन अवैध ठरवून रद्द केले आहे. याबाबत 12 आमदारांच्या वतीने भाजप नेते आमदार ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी विधानसभा सचिवांना पत्र लिहून या याचिकेत न्यायालयाने दिलेल्या आदेशाची सविस्तर कायदेशीर माहिती सचिवांना अवगत केली आहे. काळवीट सारखी दिसणारी जंगलातील नीलगाय वांगणी गावातील एका शेतकऱ्याच्या घरात घुसली होती. तिला पाहून सर्वांची तारांबळ उडाली. या नीलगायीची माहिती वनविभागाला देण्यात आल्यानंतर वनविभागाचे राऊंड अधिकारी श्रीकांत राऊत यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेत नीलगायीची पाहणी केली असता ती जखमी झाल्याचे निदर्शनास आले. त्यांनी त्वरित जखमी नीलगायीला पाणवठा अनाथ आश्रमात दाखल केले. उपचार केल्यानंतर 2 दिवसानंतर नीलगायीला वनविभागाच्या ताब्यात देण्यात आले असून त्यांनी नीलगायीला सुरक्षित जंगलात सोडले. पेण येथील कोळीवाडा चौकात कोळी समाजाचे प्रतीक असणाऱ्या नाखवा आणि नाखवीण यांच्या पुतळ्यांचे अनावरण समाजातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आले आहे. पेण शहरात भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासह कासार तलाव येथे साई मंदिर, कवंडाळ तलाव, मोतीराम तलाव,
येथील सुशोभीकरण, म्हाडा कॉलनी येथील थीम पार्क यामुळे शहराला वेगळे रूप मिळाले आहे. आता शहरातील कोळी समाजाच्या वतीने एकत्र येत स्वखर्चाने नाखवा आणि नाखवीन यांची प्रतिकृती असणारा पुतळा उभारला आहे. हा पुतळा पाहण्यासाठी तालुक्यातील नागरिक येत असल्याने हे स्थळ विशेष सेल्फी पॉइंट बनले आहे. कर्जत तालुक्यातील होतकरू कलावंत, लेखक, दिग्दर्शक अशा तिहेरी भूमिकेत वावरणारे प्रदीप गोगटे यांनी वर्षभरापूर्वी निर्माण केलेल्या वळण या शॉर्ट फिल्मने आंतरराष्ट्रीय स्तरावर झेप घेतली आहे. 25 अवॉर्ड तसेच 27 शॉर्ट फिल्म फेस्टिवलमध्ये वळण सन्मानित झाली आहे. उत्कर्ष इव्हेंट्सच्या वळण या शॉर्ट फिल्मचे 29 जानेवारी 2022 रोजी रेकॉर्डिंग झाले होते. या शॉर्ट फिल्मने 9 आंतरराष्ट्रीय स्तरावरील अवॉर्डसह एकूण 25 अवॉर्ड मिळवून कर्जतचे नाव उंचावले आहे. मुख्य म्हणजे वळणमधील सर्व कलाकार स्थानिक आहेत. एसटी कर्मचारी अरबाज शिलोस्कर याच्या प्रसंगावधानतेमुळे चिमुरडीला तिचे माता पिता मिळाले आहेत. रामवाडी येथील अरबाज अजीज शिलोस्कर हे आपली ड्युटी संपवून घरी जात असताना त्यांना एक 4 वर्षाची अज्ञात मुलगी महामार्गावर एकटी सापडली. यावेळी त्यांनी समय सूचकता राखत रामवाडी गावात जाऊन प्रत्येक घरी मुलीची ओळख पटवून घेण्याचा प्रयत्न करत असताना एका घरी या मुलीचे वडील सापडले. या घटनेमुळे पालकांचा निष्काळजीपणा समोर आला आहे. पेण येथील SBI बँकेच्या ATM मशीनवर दरोडा टाकून 56 लाखाची रोकड घेऊन पलायन केलेल्या दरोडेखोरांनी पेण पोलिसांचा व्याप वाढवला असतानाच रविवारी सकाळी पुन्हा पेण पोलिसांच्या ताब्यातून एका आरोपीने पलायन केल्याने पेण पोलिसांच्याच कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. मात्र पेण शहरातील एका बँके परिसरात एक संशयित व्यक्ती दुपारपासून फिरत असल्याचा फोन पोलिसांना आला होता. या ठिकाणी पोलिसांनी पाहणी केली असता सदर व्यक्ती ही पळून गेलेला आरोपी असल्याचे निष्पन्न झाले असल्याने पोलिसांनी त्याला पुन्हा अटक केली.